सासोली येथील सामायिक जमिनी सहहिस्सेदार शेतकऱ्यांच्या संमती नसताना धनदांडगे यांनी जबरदस्तीने बळकावल्याचा मोठा आरोप सासोली येथील शेतकऱ्यांनी केला होता। या प्रकरणी गुन्हे दाखल झाले आहेत। त्यामुळे आता लँड माफियांसाठी दोडामार्ग तालुका हॉटस्पॉट बनतोय की काय अशी चर्चा सुरू झाली आहे। पाहूयात। आज आपण महत्त्वाचा जो प्रश्न आहे, एक मोठा खळबळजनक घटना दोडामार्ग तालुक्यात उघडकीस आलेली आहे। कारण दोडामार्ग तालुका जो आहे गोवा राज्याच्या सीमेवरचा हा तालुका आणि गोवा मोपा येथील आंतरराष्ट्रीय विमानतळ या ठिकाणी कार्यान्वित झाल्यानंतर खऱ्या अर्थाने दोडामार्ग तालुक्याच्या जागेला करोडोंचे भाव आलेले आहेत आणि याच करोडांच्या भाव आलेल्या जमिनी लाटण्यासाठी अगदी दिल्लीपासून ते थेट हैदराबाद गुजरात येथील जे लँड माफिया आहेत ते दोडामार्गकडे वळलेले आहेत आणि त्यातूनच अनेक प्रकार उघडकीस होत आहेत। अशाच प्रकारचा एक धक्कादायक प्रकार जो आहे तो मी जिथे आता उभा आहे या सासोली गावातून उघड झालेला आहे। सासोली सडा आणि सासोलीचा हा माझ्या मागील भाग आहे। तर या येथीलच जवळपास 400 ते 500 एकर जमिनींची खरेदी झालेली आहे आणि येथील सलज जैन या एका व्यक्तीने ही मोठ्या प्रमाणात खरेदी केलेल्या जमिनींचं व्यावसायिकदृष्ट्या आज विक्री केली जाते आणि ही संपूर्ण जमीन जी आहे ती अकृषिक परवाना मिळवण्यासाठी या व्यक्तीने तहसीलदार कार्यालयाकडे जे ग्रामपंचायतचे दस्तावेज सादर केलेले आहेत, ग्रामपंचायतचा दाखला जो सादर केलेला आहे तो या ठिकाणी बनावट असल्याची तक्रार सासोली गावचे सरपंच बळीराम शेट्टी यांनी काल तहसील दोडामार्ग पोलिसात दाखल केलेले आणि याच पार्श्वभूमीवर दोडामार्ग पोलिसांनी सलज जैन या व्यक्तीवर 420 अनेक गुन्हे दाखल केले आहेत। मात्र याची वस्तुस्थिती समोर येईल। मात्र सध्या तरी दोडामार्ग तालुका हा लँड माफियांसाठी हॉटस्पॉट बनल्याचं चित्र समोर येत आहे। अनेकांचे डोळे जे आहेत ते दोडामार्गच्या या प्रॉपर्टीकडे वळलेले आहेत। अगदी दोडामार्ग तालुक्यातील दोडामार्ग शहरापासून गोव्याच्या आईतळे खोलचा जो भाग आहे या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात दिल्लीच्या पार्ट्यांनी लँड खरेदी केलेली आहे। त्या ठिकाणी मोठमोठे लँड प्रोजेक्ट केले जात आहेत, बंगल्यांचे प्रोजेक्ट केले जात आहेत। त्यानंतर जमिनींचे तुकडे पाडून या ठिकाणी भूखंड विक्री केली जाते आणि अशाच प्रकारचा प्रोजेक्ट या सासोली गावात माझ्या मागे पाहू शकता। सध्या जो हॉटस्पॉट बनलेला आहे दोडामार्ग तालुक्यातील लँड माफियांचा तो हा हॉटस्पॉट आहे। या ठिकाणी ज्या सलज जैन यांच्या कंपनीचं नाव घेतलं जाते त्यांचं या ठिकाणी कार्यालय या ठिकाणी दिसत आहे। जरी बांधकाम पक्क नसलं तरी हे बांधकाम सुद्धा अनधिकृत असल्याचा आरोप जो आहे तो सासोलीतील मनोज गवस आणि अनेक ग्रामस्थांनी केलेला आहे। मात्र ज्या प्रॉपर्टीवर आक्षेप घेण्यात आलेला आहे, ज्या प्रॉपर्टीचा अकृषिक परवाना मिळवलेला आहे, ते जे सर्वे नंबर आहेत ते माझ्या मागील भागात या डोंगर रांगांच्या मागची जी प्रॉपर्टी आहे आपण पाहू शकतो, कॅमेरामॅन आमचे दाखवत आहेत तुम्हाला। तर या प्रॉपर्टीच्या अकृषिक परवाना मिळवताना हे सगळे जे आहेत ते या ठिकाणी कागदपत्र जोडले गेलेत आणि ते बनावट आहेत। त्या ठिकाणी सरपंचांची सही खोटी आहे, शिक्का जो आहे तो खोटा आहे, लेटरपॅड सुद्धा खोटा आहे। अशा प्रकारचा आरोप आणि फिर्याद जी आहे ती विद्यमान सरपंच संतोष शेट्टी यांनी दोडामार्ग मधील पोलीस ठाण्यात दाखल केलेली आहे। बळीराम शेट्टी हे जे सरपंच आहेत त्यांनी दाखल केलेले आहेत आणि त्यानुसार काल पोलिसांनी गुन्हा दाखल केला। याची पुढे चौकशी होईल, नेमकं यामागे कारण काय गुल रस्त्यात आहेत। ज्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झालेला आहे त्याचा थेट संबंध या सगळ्या गोष्टींशी, कारण त्यानेच या ठिकाणी जे संपूर्ण दस्तावेज आहेत ही अकृषिक परवाना मिळवण्यासाठी ते तहसीलदार कार्यालयात दाखल केल्याचं त्या ठिकाणी ग्रामपंचायतचं म्हणणं आहे। मात्र थेट सरपंच या व्यक्तीचा आहे किंवा मध्यस्थी कोण आहेत, एजंट आहेत, कोणी या सगळ्या गोष्टी पुरवलेल्या आहेत आणि हे दाखले तयार जे केलेले आहेत, कारण हे दाखले जरी ग्रामपंचायतचे तहसील कार्यालयात जोडलेले असले तरी ग्रामपंचायत मात्र या पूर्ण सगळ्या गोष्टीपासून अन्नभिन्न आहे। कारण जो सरपंचांनी तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली, यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की सलज जैन यांची मागणीच अशा प्रकारच्या दाखल्यासाठी ग्रामपंचायतकडे नाही आहे, त्यामुळे दाखला देण्याचा प्रश्न येत नाही। एकूणच सगळी संभ्रमावस्था आहे। मात्र सध्या तरी जो आहे हा विषय जो आहे तो दोडामार्ग तालुक्यासह लगतच्या गोवा राज्यात सुद्धा खळबळ उडवून देणार आहे। कारण गोव्यातील सुद्धा अनेक जे प्रॉपर्टी व्यावसायिक आहेत त्यांचं सुद्धा लक्ष दोडामार्ग तालुक्याकडे वळलेलं आहे। कारण गोव्यापेक्षा दोडामार्गचे जमिनीचे भाव आहेत ते अजूनही काही लिमिटेशन मध्ये आहेत, कारण गोव्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत। मात्र गोव्याच्या लगत असलेला हा दोडामार्ग तालुका मोपा विमानतळ जे आहे ते अगदी अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे आणि याचमुळे मोपा विमानतळ, रेल्वे स्टेशन आणि
जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ गोवा राज्य, या सगळ्या गोष्टींमुळे जे लँड माफिया आहेत ते दोडामार्गकडे वळलेले आहेत आणि दोडामार्गच्या जमिनी बळकावून त्या दुप्पट तिप्पट किंमतीने विकून त्याच्यातून बक्कळ पैसा कमवायचा अशा प्रकारचा अजेंडा या संपूर्ण लँड माफियांचा आहे. मात्र जी घटना उघडकीस आलेली आहे, जो धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे, त्यामुळे सर्वजण सावध झालेत आणि या संपूर्ण प्रकारातून ही संपूर्ण लँड माफियात सुद्धा खळबळ उडालेली आहे. कारण लोक सजग झालेले, लोक जागृत झालेले लोकांनी जर अशा प्रकारच्या आक्रमक भूमिका जर घेतल्या तर महसूल प्रशासन असू दे, हे लँड माफिया असू दे, एजंट असू दे, जे ऍडजस्टमेंट करतायत त्या सगळ्यांना याची चपराक बसण्याची शक्यता आहे. मात्र सध्या तरी हा जो विषय आहे तो संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यासह गोवा राज्यात खळबळ उडवणारा असाच आहे. धन्यवाद.